नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। मुलानं जन्मदात्या आईलाच गोळी मारून संपवलं। हाय रिस्क प्रेग्नन्सीचे रिपोर्टर्स निगेटिव्ह, सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजमधील प्रकार। आणि सिंधुदुर्गात जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी महायुती होणार। आता पाहूया सविस्तर बातम्या। वेंगुर्ला तालुक्यातील अणसूर मडकिलवाडी इथं मुलानं जन्मदात्या आईवर गोळी झाडून तिचा खून केलाय। या घटनेमुळे संपूर्ण वेंगुर्ले तालुक्यात खळबळ उडाली आहे। 65 वर्षीय वासंती वासुदेव सरमळकर असं महिलेचं नाव आहे। ही घटना 14 जानेवारीला रात्री सुमारे 9:30च्या सुमारास घडली आहे। अणसूर पाल मडकिलवाडी इथं घडली। 40 वर्षांच्या उमेश वासुदेव सरमळकर असं संशयिताचं नाव आहे। संशयिताला वेंगुर्ले पोलिसांनी ताब्यात घेतलंय। मुलानेच आपल्या आईला बंदुकीतून गोळी मारून संपवल्याची खळबळजनक घटना वेंगुर्ले तालुक्यात घडलेली आहे। वेंगुर्ले तालुक्यातील अणसूर येथील जी मडकिलवाडी आहे त्या ठिकाणी राहणाऱ्या उमेश वासुदेव सरमळकर या 40 वर्षीय तरुणाने आपली आई वासंती वासुदेव सरमळकर वय 65 वर्ष हिला जी काडतूस या जी बंदूक असते या बंदुकीतून गोळी झाडून तिची हत्या केलेली आहे। दरम्यान ही घटना जी आहे ती काल रात्री सुमारे 9 वाजण्याच्या सुमारास त्याच राहत्या घरी घडली आणि बंदुकीतून गोळी झाडून या उमेश सरमळकरने आपल्या आईची हत्या केलेली आहे। यानंतर वेंगुर्ले पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केलेला आहे। पंचनामा करून जो उमेश सरमळकर आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे। त्याचप्रमाणे जी या खुनात जी बंदूक वापरलेली होती ती बंदूकसुद्धा या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेली आहे। दरम्यान उमेशाला ताब्यात घेऊन वेंगुर्ले पोलीस ठाण्यात अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील कार्यवाहीसाठी जी वासंती वासुदेव सरमळकर ही जी मयत आहे 65 वर्षीय हिला या ठिकाणीचा मृतदेह या ठिकाणी शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे आणि शवविच्छेदन करून तो नंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे। मात्र मोठी खळबळजनक घटना ही घडलेली आहे। याबाबत जी अधिक माहिती मिळालेली होती त्यानुसार जो उमेश सरमळकर होता याला दारूचं प्रचंड व्यसन होतं आणि या व्यसनातूनच जुना राग मनात धरून या ठिकाणी त्याने आपल्या आईचाच खून केल्याची ही घटना घडलेली आहे। दरम्यान जी उमेशची आई आहे ती या ठिकाणी उमेशचा जो लहान भाऊ आहे तो वेंगुर्ले पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहे जयेश सरमळकर आणि त्याचं कुटुंब हे वेंगुर्ला येथे विनायक रेसिडेन्सी या ठिकाणी भाड्याने राहतात। जयेश सरमळकर हा पोलीस कॉन्स्टेबल असल्यामुळे तो वेंगुर्ले पोलीस ठाण्यात कार्यरत आहे आणि या ठिकाणी वेंगुर्ल्यात तो राहतो। आपली आई पत्नी व छोट्या मुलासहित तो वेंगुर्ल्यात राहतो आणि काल मकर संक्रांत असल्यामुळे हे जे कुटुंब आहे जयेश सरमळकर त्याची पत्नी व छोटा मुलगा व ही वासंती सरमळकर ही आपल्या अणसूर येथील घरी गेलेले होते। रात्री या ठिकाणी जेवण करून आई बाहेर खुर्चीवर बसलेली होती आणि जयेशचा छोटा मुलगासुद्धा या ठिकाणी बाहेर होता आणि हीच संधी साधून उमेश सरमळकर आहे जो आरोपी आहे त्याने या ठिकाणी बंदुकीने आपल्या आईवर गोळी झाडलेली आहे। जे घर आहे ते दुमजली घर आहे, स्लॅबचं असं पक्कं घर आहे आणि वरच्या मजल्यावर हा उमेश सरमळकर आहे तो राहतो आणि वरच्या मजल्यावरूनच त्याने या जी काडतूसची बंदूक आहे त्या बंदुकीने आपल्या आईवर गोळी झाडलेली आहे आणि आई जागीच या ठिकाणी ती ठार झालेली आहे। जुन्या वादातून आणि दारूच्या नशेत ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती ही मिळालेली आहे। यानुसार पुढील कार्यवाही पोलीस करत आहेत। मात्र मोठी खळबळ उडवणारी घटना ही वेंगुर्ले तालुक्यात घडलेली आहे। दरम्यान जर या संपूर्ण घटनेचा जर विचार केला तर जो उमेश सरमळकर आहे तो या ठिकाणी बऱ्याच त्याचा जो स्वभाव होता तो असाच या ठिकाणी रागीट स्वभाव आणि या ठिकाणी दारूच्या नशेत असल्यामुळे त्याची मानसिक स्थितीसुद्धा अधूनमधून बिघडायची, त्याला फिट येण्याची सुद्धा या ठिकाणी येत होती त्याला अधूनमधून आणि यातच त्याने जुना राग धरून गोळी झाडलेली आहे। दरम्यान उमेश आणि उमेशची पत्नी व उमेशला 2 मुलं आहेत ती सुद्धा त्याच घरात राहतात। खाली
वरच्या मजल्यावर ते ज्या ठिकाणी अणसूर येथे जे घर आहे त्याच्या वरच्या मजल्यावर ते राहतात आणि मकर संक्रांतीला हे जे दुसरं उमेशचा छोटा भाऊ जो जयेश सरमळकर आहे तो त्या ठिकाणी आपल्या कुटुंबासमवेत गेलेला होता. मकर संक्रांत आटपून रात्री ही जी आई आहे ती बाहेर बसलेली होती आणि जयेश सरमळकर जो आहे तो आपल्या वेंगुर्ले पोलीस ठाणा येथे ड्युटीसाठी गेलेला होता आणि याचीच संधी साधून या ठिकाणी उमेशने आपल्या आईला गोळी झाडलेली आहे. त्यामुळे एकच खळबळ ही वेंगुर्ले तालुक्यात उडालेली आहे. सध्या मी वेंगुर्ले पोलीस स्टेशनच्या बाहेर आहे आणि अधिक तपास वेंगुर्ले पोलीस करत आहेत. नेमकं कारण काय होतं, प्राथमिक तपासात उमेशने काही कर्ज घेतलेलं होतं, बचत गट असतील, बँकातून असतील, कर्ज घेतलेलं होतं आणि ही कर्ज तो फेडत नव्हतं. यासाठी वारंवार त्याची आई त्याच्याकडे विचारणा करत होती. यातून त्यांच्यात वाद होत होते असं कारण या ठिकाणी वेंगुर्ले पोलिसांकडून देण्यात आलेलं आहे. मात्र अधिक तपासात पुढील जी कारणं आहेत ती स्पष्ट होणार आहेत. आता मात्र उमेश सरमळकर याला वेंगुर्ले पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. रात्री 9:30 वाजता ही घटना घडलेली आहे आणि यानंतर त्या ठिकाणी जी अधिक तपासासाठी वेंगुर्ले पोलीस असतील किंवा ओरोसची जी फॉरेन्सिक टीम आहे ती सुद्धा दाखल झालेली होती. त्यांनीसुद्धा सर्व या ठिकाणी त्यांची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि जो मृतदेह आहे वासंती वासुदेव सरमळकर वय 65 यांचा जो मृतदेह आहे तो शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. शवविच्छेदन करून तो मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. दरम्यान उमेश सरमळकर याला दुपारी 2 वाजता या ठिकाणी जे न्यायालय आहे त्या न्यायालयात हजर करण्यात येणार आहे आणि पुढील जी तपास आहे तो वेंगुर्ले पोलीस या ठिकाणी करत आहेत. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप शिवसेना युती होणार का याकडे लक्ष लागलंय. खासदार नारायण राणे सूत्र हाती घेणार असून त्यांच्या उपस्थितीत बैठक होणार आहे. त्यामुळे या बैठकीकडे लक्ष लागलंय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदची निवडणूक आता घोषित झाली आहे आणि त्याच अनुषंगाने कणकवलीत पंचायत समिती कार्यालयासमोर आहोत आणि पंचायत समितीवर झेंडा आहे तो म्हणजे राणेंचा आणि याच कणकवलीमध्ये आपण पाहिलं तर 16 जे आहेत ते सदस्य आहेत ते एकंदरीत राणे समर्थक आहेत. त्यावेळी ते काँग्रेसमध्ये देखील निवडून आलेले होते आणि आत्ता ते पूर्ण सर्व भाजपमध्ये आहेत आणि जर बघितलं गेलं तर कणकवलीत आज सध्याची परिस्थिती पाहिली तर सिंधुदुर्गामध्ये आणि कणकवली तालुक्यामध्ये जी महायुती होणार काय असा एक प्रश्न आहे. कारण महायुती संदर्भात उद्या खासदार नारायण राणे यांच्या उपस्थितीत महायुतीची बैठक देखील होणार आहे आणि या बैठकीमध्ये स्वतः खासदार नारायण राणे हे उपस्थित राहणार आहे. प्रहार भवनमध्ये ही बैठक उद्या दुपारी 2 वाजता होईल आणि या बैठकीस खासदार नारायण राणे आहेत, तसेच पालकमंत्री नितेश राणे आहेत, कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे देखील आहेत, सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर हे देखील उपस्थित राहणार, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत हे देखील असणार आहेत आणि याच सर्वांच्या उपस्थितीत बैठक होणार आहे. आणि त्याआधी सकाळी 11 वाजता भाजपची देखील बैठक होईल आणि भाजपच्या बैठकीत काय निर्णय होईल हे देखील पाहावं लागणार आहे. त्यानंतर दुपारी 2 वाजता महायुतीची बैठक होईल आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये एक दिलाने एक मताने काय निर्णय होईल हे देखील पाहावं लागणार आहे. आणि सायंकाळी महायुतीची एकत्रित पत्रकार परिषद देखील सायंकाळी 5 वाजता होणार असल्याचं भाजपकडून समजत आहे, म्हणजे महायुतीकडून समजत आहे. त्यामुळे उद्याच्या नेमक्या या बैठकीत काय काय हालचाली होतात, जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कोणकोणती रणनीती आखली जाते हे देखील पाहावं लागणार आहे. पण सध्याच्या घडीला महायुती होणार की नाही हे देखील आता पाहावं लागणार. पण महायुतीची जी बघितलं तर बैठका सुरू होत आहेत, त्यामुळे कुठेतरी महायुती होणार असं एकंदरीत बोललं जातं. आणि जर महायुती झाली तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी काय करतं हे देखील पाहावं लागेल. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते कशा पद्धतीने रणनीती आखतात महायुतीला रोखण्यासाठी हे देखील पाहावं लागणार आहे. पण सध्या कणकवलीत जर पाहिलं तर कणकवलीत शक्यतो महायुती होईल असं बोललं जातं आणि महायुती झाली तर महाविकास आघाडी काय करते, महाविकास आघाडीचे कोण उमेदवार उद्या आपल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार असतील हे देखील आहे. पण सध्या तुझा सगळे जे नवीन चेहरे आहेत ते पुढे येत आहेत. आम्ही इच्छुक आहोत, पक्षाने तिकीट दिलं तर आम्ही निवडणुकीत सामोरे जाऊ असं देखील सांगत आहेत. पण सध्या गावागावामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. जिल्हा परिषद निवडणूक आहे, पंचायत समिती निवडणूक आहे, बऱ्याच वर्षांनी ही म्हणजे निवडणूक आहे. 2017मध्ये निवडणूक झाली होती आणि त्यानंतर 2021ला ही संपली होती आणि त्यानंतर बरेच 3 ते 4 वर्ष कालावधी गेला, प्रशासकीय राजवट लागली होती आणि त्यानंतर आता ही निवडणूक लागली आहे. आणि या निवडणुकीचे वारे वाल्यानंतर गावागावात आता जिल्हा परिषदच्या उमेदवारांना पंचायत समितीच्या
पक्षाच्या उमेदवारांची आता फॉर्म भरण्यासाठी आता धाव सुरू होईल. कागदपत्राची गोळा करण्याची सध्या त्यांची जी स्थिती आहे ती आपण पाहिली की आपले कागदपत्र देखील गोळा करायला सुरुवात केलेली आहे आणि सुरुवात केलेली आहे. त्यांनी उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी पक्षाकडून जो आदेश येईल तो पाळणार असं देखील सांगितलं आहे. नेहमी पक्ष काय निर्णय घेतो याकडे आता सर्व उमेदवारांचं लक्ष लागून राहिलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. कणकवली शहरात भटक्या कुत्र्यांचा आणि जनावरांच्या त्रासामुळे कणकवलीतील नागरिक त्रस्त झाले. शहरामध्ये दिवसेंदिवस याचं प्रमाण वाढत चाललंय. कुत्र्याकडून गाड्यांचा पाठलाग, चावा घेणं तर मोकाट जनावरांकडून वाहतुकीस अडथळा निर्माण होण्याचे प्रकार, वाहनांची नासधूस देखील करत असल्यानं नागरिक त्रस्त झालाय. कणकवलीमध्ये मोकाट जनावरे आणि भटक्या कुत्र्यांचा प्रश्न गंभीर आहे. आपण कणकवलीमधील ह्या तेलियाळीमध्ये आहोत. आपण बघतोय की ही जी परिस्थिती आहे की मोकाट जनावरे ही फिरत आहेत, त्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होतो आणि त्यानंतर मग कुत्रे देखील आहेत, भटके कुत्रे देखील आहेत. त्या कुत्र्यांनी देखील लहान मुलं असतील किंवा अन्य जे ज्येष्ठ यांच्या चावा देखील घेतलेला आहे. आपण बघतोय की मोकाट जनावरांना नागरिक काही दूर करत आहेत, लांब जाऊन सांगतात, कारण नागरिकांचं नुकसान करतात, काही गाड्यांचं नुकसान देखील ही मोकाट जनावरं करतात एकंदरीत. आणि त्यामुळे आता ही दुकानात शिरत आहेत, काही भाजी विक्रेते त्या भाजीच्या दुकानात देखील शिरतात आणि आपल्याला जिथे मिळेल तिथे अन्न खाण्याचा प्रयत्न करतात. पण ही मोकाट जनावर नेमकी कोणाची हे देखील आता शोधावं लागणार आहे. आणि या मोकाट जनावर नगरपंचायत प्रशासन काय उपाययोजना करतं हे देखील पाहावं लागणार आहे. पण अशाच पद्धतीने मोकाट जनावरं आहेत, त्याच पद्धतीने भटके कुत्रे आहेत हे देखील आहेत. काय सांगाल एकंदरीत मोकाट जनावरांचा प्रश्न आणि भटके कुत्रे हे देखील आता सध्याचा एक गंभीर प्रश्न आहे कणकवलीमध्ये. सध्या तरी नगरपंचायत आम्ही तक्रार दिलेली होती, तिकडे कोणी काल दखल घेतली नाही. पण तिकडे सारखे बसलेले असतात रस्त्यावर भर एकात कॉर्नरला, पण हाकवलं तरी क्षणात ते उठत नाही ढोरा. ते का तो म्हणजे नागरिकांमध्ये ह्याच त्रासदायकच आहे शेवटी. केव्हा केव्हा कोणत्या अंगार जातं, कोणते नुकसान गाडी त्याची, पण एकाची गाडी पाडली नाही, पण आपण एकटो तरी दाखल घेऊ शकत नाही. नागरिकांनी कोणतरी दाखल घेऊन ह्या करू काय, नगरपंचायतने ह्या करून. ठीक आहे, शेवटी नागरिकांनी एकत्र येऊन तक्रार करायला पाहिजे, दाखल करायला पाहिजे आणि त्यानंतर मग उपाययोजना करायला पाहिजे. पण नेमक्या या मोकाट जनावर नियंत्रण कसं ठेवायचं हे देखील नगरपंचायतीकडे प्रश्न उपस्थित आहे, कारण याचे जे नियोजन आहे ते देखील करावं लागेल. भटक्या कुत्र्यांचं नियोजन नगरपंचायतनं केलं आहे, एक निविदा देखील जाहीर झालेली आहे. त्यानंतर भटक्या कुत्र्यांवर तर लवकरात लवकर नियंत्रण होईल असे एक माहिती समजत आहे. पण लवकरात लवकर नागरिकांची म्हणणं आहे की या सर्वांवर उपाययोजना आता नगरपंचायतने, प्रशासनाने करण्याची गरज आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. विरोधी पक्षाकडून सातत्यानं निवडणूक आयोगाच्या कारभारावर शंका उपस्थित केली जात असताना मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानावेळी एक धक्कादायक प्रकार घडलाय. मुंबईत सकाळी मतदान करून आलेल्या काही नागरिकांच्या बोटावरील शाई पुसली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. याबाबत निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलंय. निवडणूक आयोगाने जो इंडेलिबल इंक वापरला आहे तोच इंडेलिबल इंक आहे, त्याच्यामध्ये कुठलाही दुसरा घटक नाही आहे. आणि याशिवाय मार्कर पेनच्या स्वरूपात राज्य निवडणूक आयोग हे मार्कर पेन 2011 पासून वापरत आहे. त्यामध्ये फक्त ही शाई एकदा लावल्यानंतर, बोटाच्या तर्जनीला लावल्यानंतर त्याला सुकण्यासाठी साधारणतः 10 ते 12 सेकंद लागतात. आणि हे 10 ते 12 सेकंद मतदार त्या मतदान केंद्रामध्येच असतो आणि त्याच्यामुळे एकदा ही शाई ड्राय झाल्यानंतर ती कुठल्या प्रकारे काढता येत नाही. आणि त्याच्यामुळे शाई ही वेगळी नाहीये, ती शाई इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जी शाई वापरते तीच शाई आहे. आणि एखादा मतदार मतदान केल्यानंतर पुन्हा मतदान जर करायला आला, मतदानाचा जो मतदान केंद्राचा जो केंद्राध्यक्ष आहे, प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, त्याच्यावर नक्कीच कारवाई करायची. हा ऍक्च्युअली संभ्रम पसरवला जात आहे आणि ही शाई 2011 पासून आम्ही वापरत आहे. 2011 पासून हे मार्कर पेनच्या स्वरूपात आम्ही वापरत आहे आणि त्याच्यामुळे याच निवडणुकामध्ये अशा प्रकारचा संभ्रम पसरवणं हे चुकीचं आहे. याशिवाय लोकसभा, विधानसभेच्या इलेक्शन मध्ये सुद्धा अशा प्रकारे तक्रारी होतात की ही शाई पुसल्या जात आहे, पण शाई ड्राय झाल्यानंतर ही पुसल्या जात नाही. कोरस कंपनीचे जे आम्ही मार्कर पेन वापरत आहे, 2011 पासून एकाच कंपनीचे आम्ही मार्कर पेन वापरत आहे, दुसऱ्या कंपनीचे आम्ही वापरलेले नाही आहेत. एकाच कंपनीचे 2011 पासून आम्ही एकाच
हम्म. दुसरीकडे जे लिक्विड आहे म्हणजे आपलं हँडवॉश करण्यासाठी जे लिक्विड वापरतो त्याने देखील ती शाई जाते असे देखील प्रकार उघडकीस आलेले आहेत. नाही प्रात्यक्षिक करून देखील नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. माझ्या ऑफिसमध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी मतदान केलेलं आहे. आमच्या सचिव साहेबांनी पण मतदान केलेलं आहे आणि त्यांची शाई टिकून आहेत गेलेली. जे काही त्याच्यासाठी निवडणूक प्रकार होऊ शकतात असं एक आता व्यक्त केली जाते. नाही, त्याला आता कसं निवडणूक आयोग नाही, हे चुकीचं आहे. दुबार मतदार आहे. दुबार मतदारांची पूर्ण ओळख पटल्याशिवाय त्यांना मतदान करून दिलं जात नाही. आणि इथे मुंबई महापालिकेमध्ये दुबार मतदार 2 ओळखपत्र घेतलं जात आहे आणि तिथे मतदान कक्षामध्ये मतदान प्रतिनिधी आहेत, जे उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत आणि उमेदवारांचे प्रतिनिधी त्या मतदार संघामधलेच आहे, त्या प्रभागामधलेच आहे आणि त्याच्यामुळे असा मतदार जर त्यांना आढळून आला पुन्हा मतदान करण्यासाठी आला त्याच्यावर नक्की मतदान केंद्र कारवाई करायची. देवगड जामसंडे शहराला दीर्घकाळापासून अनियमित पाणी पुरवठ्याला सामोरं जावं लागतंय, परंतु शहराला येत्या 2 महिन्यात नियमित स्वच्छ आणि 1 दिवसाआड पाणी पुरवठा होणार आहे. यासाठी ठोस पावलं उचलल्याची माहिती पाणी पुरवठा सभापती तन्वी चांदोसकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यासाठी राज्य शासनाकडून 9,21,00,000चा निधी मंजूर करून शहरातील जुनी पाईपलाईन बदलण्याचे काम वेगात सुरू असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. यावेळी मंडळ अध्यक्ष राजा भुजबळ, नगरसेविका आणि समिती सभापती रुचाली पाटकर, गटनेते शरद ठुकरुल, माजी नगराध्यक्ष योगेश चांदोसकर, दया पाटील, राजा वालकर आदी उपस्थित होते. आपण थांबा ओके जर असे सर बस बस प्रथमतः देवगड जामसंडेच्या शहरवासियांना आणि आपण सर्व पत्रकारांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. पाणी सभापती होऊन आम्हाला आज 15 दिवस पूर्ण झाले. जसं की आम्ही पहिल्याच दिवशी आपणाला सगळ्यांना सांगितलेलं होतं की जे 15 दिवस आम्हाला वेळ द्या. देवगड जामसंडे पाणी पुरवठ्याच्या संदर्भात ज्या काही समस्या आहेत, आता जे काही गंभीर प्रश्न चालू आहेत त्या संदर्भात आम्ही अभ्यास करतो आणि त्याचप्रमाणे आमची पूर्ण पाणी पुरवठा टीम, आमच्या CO मॅडम असतील, आमचे पाण्याचे कर्मचारी आहेत, पाण्यासंबंधित प्रशासकीय अधिकारी आहेत, या सर्वांनी मिळून आम्ही ह्या नळपाणी योजनेबद्दल काय करता येईल, लोकांच्या समस्या कशा कमी करता येईल याबाबत आम्ही अभ्यास केला आणि तशा त्याप्रमाणे उपाययोजना केल्या. जसं की पाणी पूर्वी 8-8 दिवस येत नव्हतं, तर ते आता आपण 4 दिवसावर 3 दिवसावर आणून ठेवलेलं आहे. याबाबत संबंधित ठेकेदाराचं काम कसं चालू आहे याबाबतीत ही CO मॅडम स्वतः, आम्ही पूर्ण आमची टीम आहे पाण्याची, या सर्वांनी जाऊन ठेकेदार व्यवस्थित काम करत आहे की नाही, त्याच्या कामाचा स्पीड काय आहे, त्याचे आणलेले त्यांचं मटेरियलची क्वालिटी काय आहे याबाबत आम्ही सर्वांनी जाऊन तिथे प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. की आपण आता नवीन नळपाणी योजना आहे, तुम्ही आता सगळे पत्रकार देवगडवासीय नागरिक बघत आहात की आम्ही त्या नळ योजनेकडे जात आहोत. तर त्याचं संक्षिप्तमध्ये सांगते. टोटल आपली जी नळ योजना आहे ती नळ पहिले जे आहे ते 13 किलोमीटरची आहे. पैकी 8 किलोमीटरला आपल्याला आता प्रस्तावित झालेली आहे. पालकमंत्री नितेशजी राणे यांनी 5 किलोमीटर यांनी 9 कोटी रुपये आपल्याला 9.5 कोटी आपल्याला योजना दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं पाईपलाईन जी फुटते आणि जे आपल्या देवगडवासियांना पाणी येत नव्हतं ती पाईपलाईन बदलण्यासाठी हा निधी आलेला आहे आणि ते काम आपण करून घेत आहोत. आणि हे काम करताना आपण थेट 3000 आपल्याकडे नळधारक आहेत, म्हणजे 94 आणि कनेक्शन्स आहेत टोटल नळाची. त्या सगळ्या ग्राहकांना जे नळधारक आहेत त्यांना स्वतः आम्ही जाऊन भेटत आहोत आणि विचारपूस करत आहोत आणि त्यांना कन्व्हिन्स करत आहोत, त्यांना विनंती करत आहोत की ही आपण प्रत्यक्ष आता कामाला सुरुवात झालेलं आहे. तर यावेळी काय होतं की एकच पाईपलाईन असल्यामुळे पाणी पुरवठ्याचा एकच आपल्याकडे मार्ग आहे सध्या तरी, त्यामुळे तीच पाईपलाईन बदलायची आहे आणि त्याच पाईपलाईनमधून आपल्याला 17 वॉर्डच्या कनेक्शनला पाणी पुरवायचं आहे. हे खूप कठीण काम आहे ॲक्च्युली, कारण का ती कॉन्ट्रॅक्टरला जर आपण काम करायला वेळच दिला नाही 2 ते 3 दिवस पूर्ण पाईपलाईन बंद करून, तर कामही होणार नाही आपलं, म्हणजे समस्या आहे ती तशीच राहणार आहे. जर ही समस्या सोडवायची आपल्याला तर कॉन्ट्रॅक्टरला वेळ देऊन आपण मध्ये आणि हे करत असताना आपली सगळ्यांची जबाबदारी ही राहते आमच्या समितीची की पाणी पुरवठा पण सुरळीत व्हायला पाहिजे. हे जे आता आपण म्हणतोय की 4 दिवसावर आलेलं आहे, 2 दिवसावर पाणी आलेलं आहे, आम्हाला तर आता 2 दिवसांनी नाही 1 दिवसाने पण पाणी द्यायचं आहे. आणि त्याच्या पुढचा टप्पा असा आहे की जेव्हा आपली 6.5 लाख लिटरची जी वेळवाढीची टाकी आहे
त्याच्यामध्ये जेव्हा पाणी पुरवठा अगदी 15 दिवस, मी जसं पहिलं बोलले 15 दिवसात आपण पाण्यासंदर्भात काही नीट करणार आहोत, ते आता झालेलं आहे. त्याच्या पुढचा टप्पा आहे की पाणी आपल्याला एक दिवस आड द्यायचं आहे. तेही मी आता तुमच्या समोर सांगते की 15 दिवसात जे टाकीचं जेव्हा 6.5 लाख लिटरचं काम होणार आहे, तेव्हा नियमितपणे आपण त्या लोकांना एक दिवसाआड पाणी देऊ शकतो. काही अडचण फक्त येता नाही, 15 दिवसात आपण ते काम करतोय. आणि यासाठी जे व्यापारी बंधू जामसंड्यातले आपले आहेत की ज्यांच्या दुकानाच्या समोर ही लाईन येते, तर त्यांच्याशी आम्ही थेट जाऊन बोललो, त्यांना कन्व्हिन्स केलं की एवढ्या सगळ्या देवगड जामसंड्याच्या लोकांचा पाण्याचा प्रश्न आहे, तर कृपया तुम्ही आम्हाला मदत करा. आणि त्यांनाही धन्यवाद, त्यांचे पण व्यवसाय चालू असतात, तर त्या ठिकाणी आपण खोदकाम करून ते काम करणार आहोत. एवढंच आम्ही त्यांना पटवून दिलं की आम्ही हे रात्रीचं करू, जेणेकरून तुम्हाला व्यापार करताना अडचणी येणार नाहीत. तर अशा प्रकारची 6.5 लाख लिटरची टाकी एकदा पूर्ण झाली की आपल्याला नियमित पाणी देता येईल. दुसरा प्रश्न, जेव्हा आम्ही हे लोकांना भेटतो आहोत, आज हे नळधारक आहेत, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे 94 लाईन आहेत आणि प्रत्येक लाईनवर मी स्वतः जाणार आहे, कारण का मला समस्या. पक्षानं संधी दिली तर नक्कीच पूर्ण ताकदीनं नाटळ मतदारसंघात निवडणूक लढणार आणि भयमुक्त मतदारसंघ करणार, असा विश्वास ठाकरे शिवसेनेचे उत्तम लोके यांनी कोकण सात लाईव्हशी बोलताना व्यक्त केलाय. जर पक्षाने संधी दिली तर नक्कीच मी माझ्या पूर्ण ताकदीने अशी निवडणूक लढेल. आमचे कार्यकर्ते असतील, जनता असतील. आता या 7 गावामध्ये, आता आमच्याकडे जे 7 गाव आहेत म्हणजे नरडेपासून सांगवेपर्यंत, सांगवे, शिवडाव, दारिस्ते, नरडे, कुंभोडे, नाटळ आणि दिगवडी, या 7 गावामध्ये अशी परिस्थिती आहे की ते कित्येक वर्ष सत्ता एका माणसाकडे असून तो माणूस फक्त आपलं काम करतोय. त्या कामामध्ये काही लोक म्हणजे त्या कामामध्ये कुठेही असा विकास किंवा त्या गावाचं डेव्हलपमेंट असेल की कुठली गोष्ट झालेली नाही. आता कित्येक वर्ष असतो. आता तो बदल लोकांना हवा आहे, लोकांचा रोष आहे. त्या रोषाचा फायदा घेऊन किंवा लोकांच्यापर्यंत पोहोचून, नाही त्यांच्या भावना आपल्यापर्यंत आलेल्या आहेत, त्या भावनांना आपण प्रतिसाद देऊन आपण जर काम केलं तर नक्कीच आमची तिथे सीट लागू शकते असं मला वाटतं. आणि जर आमचा पक्ष बोलत असेल, आम्ही संघटना बोलत असेल की उत्तम तू तिकडे लढ, तर मी नक्कीच पूर्ण ताकदीने लढणार. जांभूळबाग गोष्टी झालं. आता मला शिक्षण करून परत मी कोकणात आलो, गावी आलो. मी गावी 4-4.5 वर्ष आता राजकारण करतोय, समाजकारण करतोय, लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांच्या भावना समजून घेतोय. तर लोकांच्या भावना एवढ्याच आहेत की आम्हाला कोणी उपऱ्या येऊन आमच्यावरती बसलेला चालणार नाही. आमच्या विभागातला एक सोजर सामाजिक लेवलचा मुलगा जर माणूस काम करत असेल तर त्याला 100% आम्ही मतदान करणार आणि त्याला निवडून देणार, ही लोकांची भावना आहे. आता भयमुक्त करायचा हा आमचा 100% तिथे प्रयत्न असेल आणि आम्ही केलेला आहोत. 2-4 वर्षामध्ये या बऱ्या भयमुक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. ग्रामपंचायत इलेक्शन लढलेले आहोत. पहिल्या ग्रामपंचायत इलेक्शन सर्व तिकडे होत्या, आता आमच्याकडे आहेत. तिथे 3 ग्रामपंचायत आमच्याकडे आहेत. त्याच्या सदस्य आमच्या बऱ्यापैकी आलेले आहेत. नाटळ असू दे, दारिस्ते असू दे, कुंभोडे असू दे, शिवडाव असू दे. आता तिकडे बाळाबिसी साहेब आमचे आहेत, ते एका साईडने खिंड लढवत आहेत. त्या अशा प्रकारे लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आणि लोकांचा भय आम्ही ऑलमोस्ट कमी केलेला आहे, 100% कमी केलेला आहे. आणि आता पुढे येणाऱ्या काळामध्ये तो पूर्ण निघून जाईल. म्हणजे कुठेही त्यांना असं भयमुक्त वातावरण होऊन जाईल 100% असं मला असं वाटतं. आणि लोकांची प्रतिक्रिया आहे की बाबा उत्तम लोके आल्यानंतर पत्रकार सावंत लढतोय, उत्तम लोके लढतात, सावंत साहेबांचा आमच्या नेतृत्वाचा आमचा आशीर्वाद हात आहे वरती. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चांगलं मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करतोय. आणि या कामामुळे आम्हाला यावेळी 100% त्याच्यामध्ये आम्हाला रिझल्ट चांगला मिळणार ही आमची शाश्वती आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचा उडालेला बोजवारा सर्वश्रुत असताना आता एक धक्कादायक वास्तव समोर आलाय. गर्भवतीच नसलेल्या एका महिलेला हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणून गोवा बांबूळ इथं रेफर करण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या शिफारसीनुसार मध्यरात्री या महिला रुग्णाला गोवा बांबूळ इथं तातडीनं हलवण्यात आलाय. मात्र जेएमसी येथील तपासणीत संबंधित महिलेस गर्भधारणाच नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. बुधवारी रात्री रत्नागिरी येथील एक महिला सिंधुदुर्ग नगरी इथं रेल्वे स्थानकावर अत्यवस्थ अवस्थेत असल्याचं निदर्शनास आलं. तिला 108 रुग्णवाहिकेनं ओरोस येथील मेडिकल कॉलेजमध्ये आणण्यात आलं. त्यानंतर तिला हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणून गोवा बांबूळ इथं रेफर करण्यात आलं. मात्र गोव्यात ती पेशंटच नसल्याचं समोर आलं. तिला युटेरस ट्यूमरचं निदान गोवा मेडिकल कॉलेजमध्ये झालं.
त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याची शासकीय आरोग्य यंत्रणा अक्षरशः नाकातोंडावर पडली आहे। या प्रकाराबाबत आमचे मुख्यालय प्रतिनिधी लव म्हाडेश्वर यांनी सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजचा डीन यांच्याशी संपर्क साधला। या प्रकाराची माहिती विचारली असता ते काय म्हणाले पाहूयात। मी ह्या संदर्भात मी त्यांच्याशी संपर्क साधला। मी स्वतःही साधारण त्यांच्यासोबत 12:30-1च्या दरम्यान त्यांच्याशी बोललो या संदर्भात। त्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की मी ह्या सगळ्या प्रकरणाची माहिती गोळा करतो आणि माहिती गोळा केल्यानंतर तुमच्याशी संवाद साधतो असं त्यांनी मला सांगितलं। आणि त्यानंतर पुन्हा आता मी त्यांच्याशी संपर्क साधला असता आताही त्यांनी तेच म्हटलंय की संबंधित HOD आणि ह्या सगळ्यांकडनं त्या प्रकरणाची माहिती मिळवणं माझ्याकडनं सुरू आहे। ती माहिती मिळाली की मी आपल्याशी संपर्क करतो असं त्यांनी मला सांगितलंय। आपल्या गव्हर्नमेंट हे जे आहे मेडिकल कॉलेज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्याचे जे अधिवक्ता आहेत अधिष्ठाता आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे। आता बघूया ते निश्चित आपल्याला परत तेव्हा संपर्क साधतील ते दोघी। एकंदरीत जिल्ह्यात शासकीय रुग्णालयांची अवस्था गंभीर आहे। मात्र आता या सर्वांचं मुख्य स्रोत असलेलं सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय देखील कोलमडून गेलंय। या धक्कादायक प्रकारामुळे हे चित्र समोर आलंय। तज्ज्ञ फिजिशियन डॉक्टरांची असणारी कमतरता, शासन आदेशानंतरही जिल्ह्यात न येणारे डॉक्टर हे सर्व बघता दिवसेंदिवस सिंधुदुर्गच्या आरोग्याची स्थिती ढासळत चालली आहे। यात सर्वसामान्य गोरगरिबांचे जाणारे बळी, उपचारांअभावी रुग्णांची होणारी हेळसांड काही थांबायचं नाव घेत नाहीये। सिंधुदुर्गचं हे दुखणं दूर करण्यात सर्वच पक्षांचे नेते मंडळी सपशेल अपयशी ठरलेत एवढं मात्र नक्की। विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सिंधुदुर्ग। उद्याची बैठक महायुतीची की राणे समर्थकांची असा सवाल करत माजी आमदार वैभव नाईकांनी डिवचलाय। आगामी निवडणुकांसाठी त्यांनी भाष्य केलंय। त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे। उद्यापासून अर्ज भरण्यासाठी सुरुवात होणार आहे। या संबंधी बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी आमदार वैभव नाईक साहेब आहेत। नाईक साहेब, उद्यापासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होते जिल्हा परिषद पंचायत समिती। काय असेल शिवसेनेची नेमकी भूमिका, ठाकरे शिवसेनेची भूमिका काय असेल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही 50 जागावर आणि जे पंचायत समितीच्या 100 जागावर आम्ही निवडणुकीच्या इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवलेले आहेत। शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी, शिवसेना नेते सतीश सावंत, सुशांत नाईक आणि मी आम्ही वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही त्यात रुपेश रावळे आहेत, बाळू परब आहेत, मरसेन सावंत, ही सगळी मंडळी आम्ही वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही उद्यापासून अर्ज घेऊन मुलाखती घेण्याचं काम आम्ही येणाऱ्या 2 दिवसामध्ये करू। आणि जे आमच्यासोबत येतील अशा पक्षांची सुद्धा आमची बोलणी सुरू आहेत। योग्य पद्धतीने जर बोलणी झाली तर आम्ही त्यांच्यावर एकत्र बोलून ह्या निवडणुका लढू। परंतु या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असाल की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जलजीवनचा प्रश्न आहे। ज्या अनेक योजना आज पूर्णपणे बंद आहेत, अनेक म्हणजे 100% योजना बंद आहेत। 5 वर्षात एकही योजना या सरकारला पूर्ण करता आली नाही। त्याचबरोबर आज अनेक शाळा, मराठी प्रत्येक गावामध्ये एक शाळा बंद पडलेली आहे। प्राथमिक शाळामध्ये, पंचकृषीमध्ये शाळा बंद पडलेल्या आहेत। त्या संदर्भात या सत्ताधाऱ्यांनी कुठली भूमिका घेतलेली नाही। घर बांधणीची जी परवानगी होती त्यासुद्धा ग्रामपंचायतीकडे आता नाही आहेत। आणि त्यामुळे सगळे विषय घेऊन आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ही निवडणूक लढवणार आहोत आणि हे प्रश्न आम्ही लोकांपुढे घेऊन जाणार आहोत। विविध प्रश्न आपण घेताय असं म्हणताय। एकंदरीत नगरपंचायत असेल आणि महानगर आता सध्याची झालेली निवडणूक आहे, यामध्ये तसं म्हणावं तसं बहुमत मिळालं नाही, तरी देखील कसं पाहता ह्या निवडणुकीचं सध्याची? आपण नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी दीपक केसरकरांची आपण मुलाखत तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी ऐकली की ते सुद्धा हतबल झालेत। म्हणजे 10,000 रुपयापेक्षा जास्त पैसे वाटले असं तेच स्वतः सांगतायत। आणि त्याचबरोबर इतर पक्षाचे लोकांनी सुद्धा कशा पद्धतीने पैसे वाटले दोन्ही सत्ताधाऱ्यांनी। आणि आता मला बघायचं आहे की जे निलेश राणे सत्ताधारी पक्षावर भाजपवर आरोप करत होते की भाजपने पैसे वाटलेत म्हणून आणि ते पैसे अडवलेत, आता हे दोघं युती करतात असं मला आजच काही बातम्यावरून समजलं। युती करताना ते कसे पैसे वाटतायत हे सुद्धा मला याची वाट बघतो मी की कशा पद्धतीने युती करतायत, भाजपला मागच्या पद्धतीने कशा पद्धतीने ट्रोल करणार किंवा कशा पद्धतीने त्यांचे पैसे पकडून दिलेले आहेत। तीच माणसं रणजित देसाई, तवटे किंवा ही जी माणसं होती किंवा विशाल परब यांच्यावर कशा पद्धतीने त्यांचे पैसे काढण्यासाठी त्यांना टार्गेट केलं होतं। आज त्या माणसांना घेऊन कसा प्रचार करतात त्याची वाट मी बघतोय आणि योग्य वेळी मी ते बोलेन। निश्चित उद्या ही पत्रकार परिषद महायुतीची होते, पण दुसरीकडे बघितलं तर महाविकास आघाडी सिंधुदुर्ग जिल्ह्यात होणार की शिवसेना सोबत लढणार, त्याबद्दल काय? आम्ही शिवसेना आम्ही हे
50 ठिकाणी आम्ही जिल्हा परिषदच्या आणि 100 पंचायत समिती मागितले आहेत. आम्ही त्या तालुक्यामध्ये आम्ही त्या कार्यकर्त्याची त्या पक्षाची कोणाची युती करायची असेल ती आम्ही या ठिकाणी करू आणि शिवसेनेला जास्तीत जास्त शीट येण्यासाठी काय करावं लागेल, कोणाला घ्यावं लागेल, कोणाला वजा करावं लागेल ह्याचं नियोजन आम्ही त्या तालुक्यातल्या लोकांना आम्ही मुभा दिलेली आहे. आणि उद्या महानगरपालिकेचा निकाल आहे, तो निकाल झाल्यानंतर वरिष्ठसुद्धा या ठिकाणी येतील आणि त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा हे करू. दिवस कमी आहेत त्यामुळे ही सगळी जोडणी आम्हाला करायची आहे आणि त्याला दिवस काय, पण आम्ही निश्चितपणे ह्या सीट लढवणार आहोत. उद्या एक शेवटचा प्रश्न, उद्या महायुतीची पत्रकार परिषद आहे, बैठक देखील आहे राणे यांच्या खासदार राणे यांच्या मार्गदर्शनाखाली. कसं बघताय याकडे? नाही, महायुतीची बैठक आहे की राणे समर्थकांची बैठक आहे? कारण महायुतीमध्ये हे पक्ष आहेत, ह्या पक्षाला न जुमानता काही दिवसापूर्वी एक मेळावा झाला होता आणि तो फक्त नारायण राणेंचा मेळावा होता आणि त्यामुळे ते आपल्या समर्थकांनाच त्या ह्याच्यात घेत आहेत. त्यामुळे शिंदे आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी जाऊ नये, जे राणे समर्थक असतील त्यांनाच तिकीटं मिळणार आहेत उद्या. त्यामुळे शिंदे आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना काय मिळणार हे आता येणारा काळ ठरवेल. परंतु त्यांनी 8 दिवसापूर्वी पक्षाला, दोन्ही पक्षांना आव्हान दिलेलं आहे की या जिल्ह्यामध्ये फक्त राणे कुटुंबीय आहे, त्यामुळे आमची लढाई ही राणेंविरुद्ध असणार आहे. निश्चित त्यांची लढाई राणेंविरुद्ध असणार असं वैभव नाईक यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. मी गोड बोललो तर म्हणाल परिणाम झाला याच्या डोक्यावर, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. यानंतर एकच हशा पिकला. ते नेमकं कोणत्या संदर्भाने म्हटले होते पाहूया. आणि पालखी तर आपली सोबत पालखी तिकडे देते 10 एकर पालखी तळाला जागा ठेवतोय तिथं पालखी तर ही जागा आरक्षण पालखी तळ म्हणजे आज नाही उद्या काही वर्षांनी पालखी तळाच्या जागा जर दुसऱ्या कामाकरता केल्या तर आपल्या वारकऱ्यांनी थांबायचं कुठं? इमारती झाल्या तर. आणि म्हणून जे सांगितलं त्याची 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून आपल्याला केलेलं माझं स्वप्न आहे, माझी इच्छा आहे. मी माझं सगळं पण सांगितलं होतं की उद्याच्या 5 वर्षांनी नगरपंचायतीची निवडणूक पुन्हा येईल, त्यावेळेस महाराष्ट्रात जेवढ्या नगरपंचायती आहेत त्याच्यात नंबर 1 ची नगरपंचायत माळेगावची करायची. कारण त्याकरता स्थानिक धर्मा बदलची स्थानिक माळेगावकरांनी साथ दिली पाहिजे. गटाचं खालची पावती, वरची पावती, या बेटातला त्या बेटातला, लाखाच्या घरातला, मागच्या घरातला, हे सगळं जरा डोक्यातून काढायचं. तिथं काही लोकांनी डिवायडर करायला विरोध केला. अहो तुम्ही बघा ना, अजित पवारच्या स्वतःच्या घरी सहयोगला ह्याच्यातले अनेक लोक जाहीर करतात. मी माझ्या इथला डिवायडर बंद केला की नाही? आज बिगोड रोड कसा झाला? ठराविक ठिकाणी डिवायडर करू ना, पण सगळीकडे डिवायडर करायचं म्हटलं तर नाही जमणार, ऍक्सिडेंट होतील. सगळीकडे आपल्या जागा, मोकळ्या जागा, इकडं माझी वस्ती डिवायडर, इकडं माझी वस्ती डिवायडरच्या तिथं जागा ठेवा, असं नाही. वाहतुकीची शिस्त लावण्याच्या करता ज्या नियम आहेत त्या पद्धतीनं ते होणार आहे. विद्यार्थ्यांनी रात्री आईला भेटायला गेलो होतो, काल संक्रांत होती. मी काल जरी संक्रांत झालेली असली तरी आपल्या तमाम माझ्या लाडक्या बहिणींना, माझ्या भावांना, माझ्या बाबांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. गोड बोला, मी गोड बोला, मी माझ्यासाठी कारण मी गोड बोलायला तुम्हाला परिणाम झाला काय त्याला बिघडले, काहीतरी आज बिघडले किंवा काम तरी होणार नाही. गोड बोलतो म्हणजे आपल्याला वाटेल गमतीचा भाग झाला. पण मित्रांनो, आपण प्रत्येकाचे सण एकमेकांचे आनंदाने साजरे करत असतो आणि त्या पद्धतीनं वेगवेगळ्या कामाच्या लाडक्या बहिणी. सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजमध्ये एका महिलेचा रिपोर्ट हाय रिस्क प्रेग्नन्सी देण्यात आला होता. तोच रिपोर्ट जीएमसीमध्ये निगेटिव्ह येऊन युट्रेस ट्यूमर रिपोर्ट आला. त्यामुळे सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजच्या आरोग्य सेवेची मर्यादा दिसून आली. या सगळ्याबाबत आमचे मुख्यालय प्रतिनिधी लव महाडेश्वर यांनी मेडिकल कॉलेजच्या डीनशी संपर्क साधला. त्यावेळी ते स्वतःच हतबल दिसून आले. पाहूया डीन नेमकं काय म्हणाले. फोनवर त्यांचं त्या मॅडमने मला डिटेल रिपोर्ट पाठवला ॲक्च्युली मेसेज करून की ते पेशंट जे होते ते थोडे डिसओरिएंटेड होते, बोलता येत नव्हते. त्यांनी फक्त असं रत्नागिरी आणि बेबीच्या असं थोडंसं ते बोलत होते. आणि त्याच्यामध्ये ते जे प्रेग्नन्सी सारखं जे पोट वगैरे असते ना, ते पूर्ण प्रेग्नन्सी सारखं असून त्याच्यामध्ये जे ठोके वगैरे असतात ते ठोके कमी झाल्यासारखं वाटत होतं त्यांना. आणि ते पोलिसांनी आणलेलं होतं त्या पेशंटला, असं झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना ते ठोके कमी झालेले असल्यामुळे त्यांना हाय रिस्क वाटलं, असं म्हणजे हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणून. हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणजे हाय रिस्क असल्यामुळे मग त्यांनी ते रेफर केला पेशंट असं. पण ते नंतर
पुढे तिकडे गेल्यानंतर त्यांच्या ह्याच्यामध्ये ते एक ट्युमर निघालेलं आहे, ते पण सांगितलं. पण मधून माझ्या समोर रिपोर्ट नाही आला तो, पण त्या मॅडम सांगत होत्या की असं असं म्हणे पुढे गेल्यानंतर ते आढळलं. पण त्याच्यामध्ये पण ते असे ठोके वगैरे लागतात बरेच वेळा, त्या दोन्ही म्हणजे ते ट्युमर मध्ये पण लागतात आणि असं वाटतं मग ते बाळाचे ठोके आहेत अशा टाईपचं. तो म्हणजे डिटेल तुम्हाला म्हणजे पाहिजे असेल तर मी तो त्यांचा रिपोर्ट देतो पाहिजे असेल तर. आणि फक्त आता मग गोव्याचा काय रिपोर्ट आहे तो अजून आपल्या समोर नाही आहे, तो पण एकदा बघावा लागेल. म्हणजे चालेल चालेल. पण साहेब त्याची ते सोनोग्राफी वगैरे बाकी करून काय असं नाही तपासलेलं? आपल्याकडे कसं आहे की म्हणजे डॉक्टर रुपेश जाधव आहे बघा, एक डॉक्टर रुपेश जाधव रेडिओलॉजीमध्ये सोनोग्राफीचे तज्ज्ञ आहेत ते. तर आपल्याकडे म्हणजे रेडिओलॉजी विभागामध्ये आपल्या मेडिकल कॉलेजला तज्ज्ञ नाही आहे कोणी, म्हणजे जे असिस्टंट प्रोफेसर लेवलचे जे असतात ना MD वगैरे. आणि ते डॉक्टर रुपेश जाधव एकमेव आहेत जे सिव्हिल सर्जनच्या अंडर होते आता, पण ते आपल्याकडे पण काम करतात. तर ते एकटे असल्यामुळे ते असे 24 तास कंटिन्यू सोनोग्राफी नाही करू शकत, असा प्रॉब्लेम आहे. म्हणजे ते ठराविक सकाळच्या अवर्समध्ये सोनोग्राफी करतात आणि मग बाकी अवर्समध्ये मग ब्रेक मिळतो आपल्याला, असा प्रॉब्लेम आहे. आपण खूप पाठपुरावा केला आहे बराचसा की रेडिओलॉजिस्ट पाहिजे आपल्याला. मिनिमम 2 रेडिओलॉजिस्ट जर असले तर ते अल्टरनेट असे कंटिन्यू सोनोग्राफी किंवा हे काम करू शकतात. डॉक्टर रुपेश जाधव काय करतात मग की सिटी स्कॅन कंटिन्यू सुरू असतो आपल्याकडे. जसं आता मग पेशंट ऍक्सिडेंटचा पेशंट आला, हेड इंजुरी वगैरे किंवा काही दुसरा इमर्जन्सी सिटी स्कॅन, तो सिटी स्कॅनचं कसं आहे की व्यक्तीला तिथे थांबण्याची आवश्यकता नाही. टेली रिपोर्टिंग म्हणजे त्याचे जे व्हिडिओ असतात ते त्यांच्या लॅपटॉपवरून ते रिपोर्टिंग करतात, टेली रिपोर्टिंग. ते कंटिन्यू 24 तास निरंतर ते सुरू ठेवतात सिटी स्कॅनचं. फक्त सोनोग्राफीला कसं आहे की पेशंट समोरच पाहिजे असतो आणि डॉक्टरही तिथेच पाहिजे मशीनला. तर तो एकमेव डॉक्टर असल्यामुळे ते असं 24 तास राऊंड क्लॉक नाही देऊ शकत, हा प्रॉब्लेम आहे आपल्याकडे. ठीक आहे. तो प्रॉब्लेम अजून सॉल्व्ह होत नाही, आम्ही खूप प्रयत्न करतोय त्याच्यासाठी. ठीक आहे. ठीक आहे. बाकी आणि त्यांनी त्या पेशंटच्या याच्यासाठी चांगलं होण्यासाठी लवकर तात्काळ रेफर केलं, हाय रिस्क समजून रेफर केलाय. आणि तसं होऊ शकते की ट्युमर मध्ये पण असे बाळाचे ठोके लागतात, म्हणजे बाळाचे म्हटल्यापेक्षा ठोके लागतात की जे बाळाचे आहे की कशाचे ठोके आहे समजत नाही, आणि ते कमी झाले असल्यामुळे त्यांना ते वाटलं. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मुलानं जन्मदात्या आईलाच गोळी मारून संपवलं. हाय रिस्क प्रेग्नन्सीचे रिपोर्टर्स निगेटिव्ह, सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजमधील प्रकार. आणि सिंधुदुर्गात जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी महायुती होणार. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.